घरकुल मध्ये मोफत दातांची तपासणी आणि उपचार शिबिर संपन्न. हेल्थ विद इन रिच फाउंडेशन पुणे आणि मायक्रोसॉफ्ट न्यूऑन्स यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते अशोक मगर यांच्या आयोजनानं घरकुल मध्ये मोफत दातांची तपासणी आणि उपचार शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये घरकुल मध्ये नागरिकांनी चांगला सहभाग दर्शवला. या शिबिरामध्ये रूट कॅनॉल, दातांची पोकळी फरणं, दात काढणे, दात स्वच्छ करणं, पॉलिसी करणं, कॉस्मेटिक उपचार, लहान मुलांचे दंत चिकित्सा उपचार यावर माहिती आणि उपचार केले गेले. याशिवाय डॉक्टर यांनी दातांच्या निगा आणि स्वच्छतेबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला ज्योती कोफणे, पप्पूशेठ हरगुडे उपस्थित राहिले. मनीषा साळवे, भगवान पारे, उदय बागुल, संतोष माळी इत्यादी कार्यकर्त्यांनी सहकार्य केलंय. सर काय सांगाल, मोबाईल पॉलिक्लिनिक काय कन्सेप्ट आहे आणि कसा रन होतो? नमस्ते, मी डॉक्टर मुदस्सर शेख, मी स्वतः एक MBBS डॉक्टर आहे. नमस्कार, मी महेश अडसूळ, मी एक टेक्नॉलॉजिस्ट आहे, स्वतः मी इंजिनियर आहे. आम्ही दोघांनी मिळून एक हेल्थ विद इन रिच फाउंडेशन या नावाने एक Section 8 कंपनी सुरू केली. याच्यामध्ये ॲक्च्युली जे आपले गोरगरीब आहेत आणि लोअर मिडल क्लास पॉप्युलेशन आहे यांना ॲक्सेस नाही आहे चांगल्या सर्व्हिसेसचा, चांगल्या हेल्थकेअर सर्व्हिसेसचा. प्रायव्हेट हेल्थकेअर त्यांना परवडत नाही, गव्हर्नमेंट हेल्थकेअर प्रत्येक ठिकाणी आहेच असं नाही. तर त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की आज जेव्हा प्रत्येक गोष्ट तुमच्या दारामध्ये येते तर मग हेल्थकेअर सर्व्हिसेस तुमच्या दारामध्ये का येत नाही, तर त्यासाठी आम्ही हे मोबाईल पॉलिक्लिनिक हा कन्सेप्ट लॉन्च केला. मायक्रोसॉफ्ट न्यूऑन्स ही एक नामांकित टेक्नॉलॉजी कंपनी आहे, त्यांना हा कन्सेप्ट खूप आवडला आणि त्यांनी हे व्हेकल आमचं स्पॉन्सर केलं आहे त्यांच्या CSR फंड्स थ्रू. याच्यामध्ये MBBS डॉक्टर प्लस डेंटिस्ट ऑन व्हील्स हा कन्सेप्ट आहे. तर MBBS डॉक्टर त्यांचा स्टाफ, डेंटिस्ट त्यांचा स्टाफ, हे सगळं त्यांचं जे काही त्यांना रिक्वायर्ड इक्विपमेंट्स आहेत ती एकदम सुसज्ज अशी गाडी आम्ही ही बनवली आहे. याच्यामध्ये रूट कॅनाल, ECG, एक्सरे, ब्लड टेस्ट या सगळ्या सुविधा या गाडीमध्ये उपलब्ध आहेत. सगळं काही गाडीमध्येच होतं. याच्या व्यतिरिक्त जर खूप गंभीर आजार असेल तर त्याचा रेफरल जे म्हणतो आम्ही सुपर स्पेशलिस्ट कन्सल्टेशन, यासाठी टेलिमेडिसिन किओस्क पण एक आपण गाडीमध्ये इस्टॅब्लिश केला आहे की जेणेकरून पेशंटच्या सगळ्या आरोग्यविषयक गरजा या गाडीमध्येच पूर्ण होतील. आणि याच्यामध्ये टेक्नॉलॉजीज आपण जेवढा यूज केलेला आहे की ज्याच्यामुळे आपण जेवढे पैसे म्हणजे जेवढा 1 रुपयात जेवढा मॅक्सिमम आपण इम्पॅक्ट जनतेपर्यंत पोहोचू शकतो त्याच्या पर्स्पेक्टिव्हनी आपण टेक्नॉलॉजीचा मॅक्सिमम यूज करत आहे. याच्यामध्ये सगळं पेशंट जेव्हा येतो तेव्हा सगळं डिजिटल रेकॉर्ड क्रिएशन वगैरे जे गव्हर्नमेंटची आभा आयुष्मान भारत डिजिटल हेल्थ मिशन आहे त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्यूट करतो आपण या आपल्या इनिशिएटिव्ह थ्रू. कसा आहे लोकांचा प्रतिसाद तुमच्या या कार्यक्रमाला कसा आहे? खूपच चांगला आहे, अपेक्षेपेक्षा पण चांगला आहे. कारण सर्व्हिसेस देणारे, क्वालिटी सर्व्हिसेस देणारे खूप लोक आहेत पण त्याची कॉस्ट खूप प्रिव्हेंटिव्ह आहे लोकांसाठी. तो एक खूप मोठा बॅरियर आहे सर्व्हिसेसच्या अपटेकमध्ये. त्याच्यामुळे लोक दुर्लक्ष करतात मग आणि त्याच्यामुळं मग लोक म्हणजे एक साधा आजारसुद्धा गंभीर आजाराचं स्वरूप घेतो. सो ही गाडी लोकांपर्यंत जाते एकदम बऱ्याच सर्व्हिसेस मोफत आणि खूप कॉम्प्लिकेटेड सर्व्हिसेस एकदम माफक दरात, कारण आम्ही ना नफा ना तोटा या तत्वावरती आम्ही काम करतो. त्याच्यामुळं हा एक खूप चांगला ऑप्शन लोकांपुढे आता निर्माण होतोय. न्यूज 15 मराठी साठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड, पुणे.